विकता फणस. हे कसे फणस? 100 रुपये. तू आणलं. साईडला पण सगळे वटपौर्णिमेवालीच घेता अननस. काही महत्वाचे वस्तू घेतल्या. काय काय घेतलं? काळे मनी. सृष्टी ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आता जातो मालवणात. उद्या असा वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेची खरेदी करू सृष्टी आणि मी जातो मालवणात. तर चला जाऊया मालवणात. आणि आज मालवणात उद्या वटपौर्णिमेनिमित्त आज वेगळंच बाजार भरलो असतात. फळा वगैरे काय काय असतील तर बघूया आज वेगळा काय बाजार आता. आणि आज सोमवार पण आहे त्यामुळे मालवणचं आठवडी बाजार आहे. तर चला जाऊया. गर्दी पण जाम असतली. आम्ही आमका काय हवे ते वस्तू घ्यावे आणि येऊया. बरोबर, चला जाऊया. मालवणचं बाजार बघूया वटपौर्णिमेचं. आता विनायक लॉजच्या इथे गाडी लावलो आणि आम्ही आता चाललो बाजारात. जाऊया ना? चल. या साईडने राईटला गेला की बाजार. गर्दी आणि सगळं वटपौर्णिमेचं सामान, अननस वगैरे. इकडे पण अननस असत, केळी. तू काय काय घेतलं? आधी खाली जाऊया. जोवलो बघा केवढे आहेत, मोठे मोठे. कसे फणस? 50 50 100 200 साईडला. खयले तुम्ही? घुमडे. सगळे जण फणस आणले, फणस विकूक आणलेले आहेत. आणि हे असत घुमड्यातून आणलात ना तुम्ही? घुमड्यातून येतात. काय काय प्राइस आहेत फणसाचे? रसाळाने कापू. हां, कसे आहेत ते फणस? साईज प्रमाणे 50 पासून 500 पर्यंत. ओके, बेस्ट ऑफ लक. खपतील ते. आता काहीतरी घेतं. काय घेतं? धागो. धागो. आणि काय घेतलं? धागो घेता. मनी. ते पण लागतं ना. काही महत्वाचे वस्तू घेतल्या. काय काय घेतलं? काळे मनी. हे धागो. हे धागो कसलो असता? 80चा धागो. अच्छा अच्छा. हां. आणि सूत. आणि ह्या काय? नाडापुडी. नाडापुडी. 5 वस्तू तर घेतल्या सृष्टीन. आणि आता फळा वगैरे घ्यायची आहेत ना. चल आता हे बांधून. किती आले याचे? 50 रुपये झाले. तुम्ही खायले काका? हां, देवगड मोठा. देवगड. हे काका देवगडवरून इकडे येले मालवणात. म्हणजे सगळे बाजार फिरतात तुम्ही? अच्छा अच्छा. इकडे असत अननस. पाना घ्यायची आहेत काय? दादा अननस कसे? 80 रुपयाने. हे 70 रुपयाने. हे 80 रुपये. पिकी आहेत ना ते? आधी घेऊया का मग घेऊया? वजन घेऊन फिरा. इकडे फळं असत. सफरचंद, डाळिंब, मोसंबी, आंबे. आंबेच असतात सगळीकडे. आंबे विचारतं. हे दादा आंबे कसे? 120 रुपये किलो ना. सगळे सेम तसेच. हां, हे कसे? 80 रुपये. हे 120 रुपये. इकडे पण फणसच असत. साईडला पण फणसच असत. इकडे पण फणस होते. हे तो फणस मोठा आहे ना. आंबे आंबे. पण ज्या गल्लीतून आता येलो या गल्लीत फक्त सोमवारचा बाजार भरता. या साईडने पूर्ण खालच्या बाजू. इथून येऊन जर उजव्या साईडने गेला तर इथे फक्त सोमवारचा बाजार. नाहीतर इकडे सगळी पर्यटकांसाठी पार्किंग वगैरे आहे. या साईडला मोठा बाजार भरता. आणि या साईडला गेलं तर कायम वर्षाचे 12 महिने बाजारच असता. काका काय म्हणतास? यांच्याकडून मी सकाळी जेवून कांदे घेऊन गेलोय. 40 किलो कांदे नेलंय. ह्याच्यातले कांदे आपल्या भेटले. ह्याच्यातले कांदे मी सकाळीच घेऊन गेले. एकदम सुके सुके ठेवणीचे कांदे.
आणि ते म्हाका 25 रुपयान किलो पडले. आता लसूण देवा, लसूण देऊ विसरलंय सकाळी येऊचा. बघ सकाळी जिल्ह्यात त्यावसत बसलेलंस मी परत इलायस बघ बरोबर. आता तू दुकान लावलंस बरोबर. काय काय कसा कसा सांग तरी माका रेट याचे. सगळं 20 रुपये वाटो बारी. मग लसूण घेतलं बघ, लसूण घेतलं. चला चला काका हे दे आता. आला दे माका आला 20 रुपये एक वाटो घाल. चल मिरची नेल्या ना फक्त आला बस. थँक्यू. नाडापुडी घेऊन बाजार, नाडापुडीचा बाजार. सगळी गर्दीच गर्दी. पण सगळी फळात असत. आंबे 100 रुपये किलो. सगळे अननस असत. कसे अननस 70 रुपये. सगळे 70 वालेच म्हणजे 50 ला एक आणि 70 रुपये घेता. अननस सृष्टीने एक अननस घेतला मस्त. 50 रुपये एक ना आता. 100 ला 2च. पण आमका 2ची गरज नाही, आम्ही एकच घेतला 50 रुपयाचा. भाजी मार्केट. भाजी कोथिंबीर 20 रुपये जोडी. एक घेता, एक कोथिंबीर घेता. घेता आंबे काय घेता. आंबे घेता पिकेवाले घे. हा एक बरो आहे. हा ते काय विचार. चल 100 ला 1.25 किलो आणि एक काढ. हो भयो बघ आधी बघून घ्या. आणि तो मोठो घे. अर्धा किलो घेता मग तो एकच होतो. अरे अरे खाल्यान खाल्यान. सध्या तर काय म्हणतं काय घेतलं. आंबे बघतो रे. आणि काय सफरचंद घेत 100 किलो. 100 रुपये किलो. 4 घे 100. 4 वटपौर्णिमा केल्यासारखी वाटतली. घ्यावा पटापट. सफरचंद असं 100 केळी 60 रुपये. 25 रुपयाने एक सफरचंद. आईला हे वटपौर्णिमा भारी पडतली. चला ती लसूणच आहे तिकडे तशीच असते. तर मित्रांनो आम्ही आता पुढे जाणव ना. आणि आज गर्दी पण भरपूर आहे. अजून गर्दी होऊची. अजून आम्ही तरी लवकरच येतो. अजून गर्दी भरपूर होतली आहे. इथे सलाग जागा नसता. भाजी घेतो गवार. गवार घेण्याचे हे घे ना. फरस बी घे. 50 ला. आणि ती गवार नको. भाजी खाऊ परवडते ना. असं पण खातो खाय आम्ही भाजी बरोबर. रे काय काय घेतलं बराच काय काय घेतलं रे. चल माझ्या आहोत. हो ओळखताय ती का. 30 रुपये किलो घेत असतं घे. तुका लागते ना
हां त्या साईडने आता संपूर्ण असो गावठी बाजार, म्हणजे इथली लोक ही स्थानिक लोक आणि ही लोक कायम इकडे काय ना काय विकूक बसतात. काका काय म्हणता? हो आंबे कसे घे? एवढे मोठे किती वहिनीन भोपळ्या आणल्यानं आणि काय शेंगे आणल्यानं. ती भाजी कसली? बारंगीची भाजी. हां आणि आंबे ही माझ्या मित्राची मिसेस, खास मित्राची. आंबे 120 रुपये वाटतो. भोपळो घेतो घे. हां अशी पण भाजी घेऊची ना, तो भोपळो घे. बरोबर दी आमका एक भोपळ्याची भेज दी. मोड इलेली कडधान्य, मूग, मटकी, चणे, हिरवे वाटाणे हे सगळं मोड इलेलं ना काका. आणि इथे फणस पण असत. पहिले तुम्ही पहिलेच पौष्टिक खाना. पौष्टिक काय घेता? अगरबत्ती. काय घेता अगरबत्ती? तुका उद्या नेऊक लागतलो ना छोटो एक वडाकडे. मोठे इथे पण मोठे फणस होते. कारली गावठी आहेत ना ती? कारली कारली घेतो. हां खाऊ खोई घेतलं असतं. फणस कुठचं पण फणस 200 रुपये. आधी तेल पिशवी घेता. हो इकडे चुली असत, मातीच्या चुली. घरोघरी मातीच्या चुली. आणि इकडे आम्ही आता पगोले आपण नवीन बनवलो त्याच्यासाठी रशी घेऊया. या गल्लीत वर्षाचे 12 महिने बाजार भरता आणि तो पण सगळं गावठी बाजार. आणि ते स्थानिक लोक जे असतात ते या गल्लीत आपले जे काय असतात त्या विकूक भाजीपाला वगैरे विकूक बसतात आणि कायम असतात. ते कधी नाही असे नाही, प्रत्येक गोष्ट असतं इकडे. झाडू बिडू का हव्या तर भेटता. पाना घेऊया काय? पाना घेतो काका नू 50 द्यावा. हो गावडे काका हे काय देतले 50. इकडे गरे विकता, फणसाचे गरे. काकी फणस कसे? घेऊचे तसे असत म्हणता बघा. किती आहे ते? अहो काहीतरी करू खाय ना व्हायच. आठवण रवा होई ना असत. जाम पण एका किले, जाम, रतांबे आणि मिरची. फणसच फणस. घरे घेतो काय? घेत असतं की असं पण फणस नाही. कसे ते? 20 रुपयाचे 8-10 देतले. 20 रुपयाचे दी. खाऊक जातील ना अर्धे. वटपौर्णिमा अर्धे खाऊक जातले. आणि हे फणस कसे? त्याच्याकडून घेऊक बघू आता आणि आपल्या पर्समध्ये ठेवलं आहे म्हणता. आता कधी बघलंही नाही म्हणता. काही पैसे ठेच सांगू शकत नाही. 50चे घेतलं ना? ओके. वडाची पानं पण इली आहेत विकक. पानं पण विका केली होती बघ. पैसो बरोबर. सगळीकडे फणसच फणस. हे बघ गोटिया पण इले विका. हे बघ गोटिया पण विका गेले. कशी आहे गोटी वाटो? 20 रुपये. 20 रुपये घोट्याचा वाटो. बघ घोटिया पण विका घेतात बघ. आंबे, पुरणपोळी, लाडू.
शेंगे पण होते बघ, शेंगे पण एका केलेत, शेंगे, उकडे तांदूळ, हे गावठी सगळं, भटावळे, दुर्वा बनवून का किती आवळे, भटावळे ना ते, ते आवळे गावठी आवळे ना. या साईडला वडाची पाना काय थंयच काढूया ना वाटेत. सूत वगैरे आहेत, हिरवे गरे, हिरवे भाजीचे गरे, बाकी सगळे मोड इलेले. ते घेता भेस घेता ह्याची नको ना. सगळे फणसच असत. इकडे 50ला 15 गरे. गरे मोठे आहेत ना, 50ला 15. पगोले बनव घेतो जाळा आपलं नेट. हे बघा आधी अर्धा किलोच घेतलो, अर्धा किलोच नाही म्हटलंच तरी आपल्या 10 होतात ना. मी पगोले बनव घेतलं जाळा आहे बघा निळ्यातला, आणि आम्ही घेतो आता अर्धा किलोच. अर्धा किलोच नाही म्हटलंच तरी 8-10 पगोले होतले. आणि आम्ही बॉम्बेच्या दुकानात घेतलं, त्यांचा तिकडे स्टोर आहे. साईडला पण सगळे वटपौर्णिमेवालीच हे पण फणसच असत. विकता फणस, हे कसे फणस? 100 रुपये. तू आणलं खूप बरी जागा धरलं, नाक्यावरची जागा. 100 रुपये फणस. हरियतच घेतलं काय काय आणि काय घेतलं? माझे स्वतःचे थोडे आणि नारळ. अच्छा अच्छा, बरे 100 रुपये फणस. लग्न झाला की अशी अवस्था असते बा. बाजार करू ये लवकर ये. अरे येवा. लगीन झाला ना का असा फिरा खोया बाजार. वटपौर्णिमेचो परत हेचो त्याचो हळदी कुंकाचो वटपौर्णिमेचो असे बाजार करून फिरा खोया. अरे वा. थंड पिंड घेतात नाही आम्ही थंड जाऊन येलेले हो. बरोबर. वहिनी तुमची पहिली वटपौर्णिमा कसं वाटतंय? हे रडता किती मेला तू तर काय. अरे हे तो रडतच गेलो वटपौर्णिमा मातल्या. सृष्टी म्हणतात श्रेयससाठी खारी घेऊया. खारी घेता 50 वालीच द्यावा. ह्याची घेतो त्या बटर घेतो. सृष्टी खारी घेता तोपर्यंत मी माझी गाडी काढते. सृष्टी वडाची पानं काढता. आम्ही मालवणात विचारलं तर खूप महाग सांगायला लागले. इथे मस्त आहे की वडा, आणि खूप आमची जुनी आठवण आहे शाळेतली. या वडाखाली लपान बसत सगळे पोर शाळेत जावता लागा म्हणून. आता तो पडलो पण मोठं होतो वड. चल पाना आणि शोधित बसा नको संध्याकाळी. काय होई तेवढी काढ. पिशवी नाही ना आपल्याकडे. थांब बघते गाडी आहे काय. पिशव्या काय बघूया, नाही तर सगळं डिक लागतो गाडीत. आय थिंक होई माझ्या एक तरी असा चांगलं आहे ना. गाडीत आपल्या पिशव्या असता एक तरी. मालवणात विचारलं होतं 20 रुपयाची 5 पानं सांगायला लागले. आम्ही म्हटलं पानं काढूया हयच. पानं नको म्हणणार आता पिशवी भरूक घेतल्या नाही बा. नाही तर का 20 रुपयाची पानं म्हणता नको, आम्ही काढूया म्हणता. आता पिशवीच भरूक घेतल्या.
दरवर्षी काढून आणतात गो, पण आता होई नको. आता मोठा नाही पान काढलं दाबा दाबा ऐता काय सुरगाळ आहे ना ऐता वरचा ऐता. आणि इकडे पण काढूया. झाली काढून. चल झालं. आता काय राहिला, काजी भाजूचे राहिले ना. संध्याकाळी बघूया काजी भाजूचा व्हिडिओ पण दाखवू बघता काय. आणि आता आम्ही निघालो घरी. चला. काल आम्ही जर सामान आणलं वड सावित्रिक म्हणजे वटपौर्णिमेक, ते बघा गरे बिरे असत, सफरचंद, केळी, आंबो आणि ते हे मनी पोहून ठेवले ना. ते काय म्हणतात गो, गळसा गळशार. आणि बघा सृष्टी आता ह्या भरून घेता काय वाना, म्हणून मग पूजूक जातलं खंय तकडे वडाकडे. कारण आम्ही दरवर्षी 2 नंबर शाळेजवळच्या वडाकडे पूजूक जातो आम्ही, म्हणजे सृष्टी जे दोघा तिघा असत ते कायम तिकडेच जातात पूजूक. त्या भरून घेताला कालपासून ते गरे अर्धे केल्यान आम्ही आणलेले होते. आणि तसं ह्या अननस तर आपण नेहमी हिनीच खाल्यान, फक्त इतक्यात ठेवल्यान शिल्लक त्याच्यात घालून. आणि केळी माका वाटतं किती खाल्लं कालपासून, 3 नाही खाल्लं, अधिक गेली मी सांगतोय. आता काय काय ठेवतलं, केळा 1 गरो, 1 सफरचंद आणि काय आंबो आणि अननस आणि काजूचे गर. 6 होतात ना म्हणून नाही घातले. अच्छा मग मला खाऊ काजूचे गर आणि खोबरा घालतोय. काजूचे गर खयत गो, आम्ही काजू भाजलो घराकडे आणि त्याचे गर बारकोसो घालायचो असता, हक्को नाही परवडणार नाही हक्को ना. आणि खोबरा घालतलो ना. म्हणजे 6 आयटम त्या पानात घालतो. 7 आयटम. 7 वस्तू. आणि त्या प्रत्येकाक देवचं असतं ना थंय, बायका सगळी येतात त्यांका वाण देवचं असतं. ओके. आता बघूया, आता आपल्याला दाखव गावला तर दाखवूया. आता बघूया दाखव गावला तर मग दाखवूया सही द्याय तर. चल आता बाकीचा करून भरून घेतलं हे सगळे, हे सगळे भरून घेतलं ना असेच. आणि एका ताटात ठेवताला. मग तयारी वगैरे करीत आता भरूक लागलो. पटापट भरूक आहे असं माका वाटतं. तर ती पूजून जातले तर सत्यवान काहीतरी जातलो. मग आता सत्यवानाक जाऊचा कामाक फ्रेश सगळीकडे भरून घेतलो. दुसऱ्यांका घेऊन दे भरून. मी जरा कामाक जाऊचोय तिकडे. चला कामाक म्हणजे हय जरा वेल्डिंगवाल्याकडे. सृष्टी चालला पूजूक आता वडाकडे. मी येऊ काय बरोबर. हां चल येतलंय वाईच कशी पुजतात ते दाखव खाय ना. ते नाही जातं तू, हे नाही जायचं होतं ह्या वाटेन. जा मग चल. ते आणि चालली आहेत चलत चलत वडाकडे. आणि आम्ही तिकडे वडाकडे जाऊन पुजतो. चालली आहेत तर मी जाऊन थांबतलोय वडाकडे पुढे. बरीचशी लोक गेली आहेत तिकडे. तर चला जाऊया, पण डायरेक्ट वडाजवळ जाऊन थांबूया. चालली आहेत अजून 5-1 मिनटं लागतील त्यांना पोचाक. सगळेजण जमली आहेत आणि पूजा करतात. त्या सृष्टीने येली की दाखवूया आपण पूजा पण कशी करतात ते. सगळेजण जमले ते बघा, वडाची पूजा करू. होय काय पहिलेच वटपौर्णिमा होती जी, मला पूजा केलं ना फेरी मारू होय होतो बघ. अरे चला पटापट. आता सृष्टीचं आगमन झाला. चला चला.
जवळची पाठी राहू हा व्हिडिओ करताय कोणाची गीतेश ती काय बसली सृष्टीची पूजा करून झाली त्यांची लाईन लावल्याने नंबर लागले आता एकामेकाक वाण देतली हळदी कुंकू लावतली तुम्ही कोणची वाट बघता माझी का येतले आहेत नक्की हा हे दोन नवीन नवरे आहेत यंदा इकडे पण मार्गेश्वराक हे करतात लेनी आता अशी गोल फिरतली असे आता 5 फेऱ्या मारतले पूर्ण वडाच्या झाडात आपला हा येईल 1 मिनिट आधी मग वाण देऊ किती आधी माका वाण देऊ की सरला ती हय दी काय मी आपलो खालय काय गेलोय पाया पडा हा कोणा हो
सासरे तुम्ही पण वाना घेऊ गेलास हा घेतलाच नाही मला नू दिले ना चरा घेतलं ना मग भटजी काकांका घेऊन गेलो कारण की तेच यंदा नवीन वालो हा बरोबर ना काकानू हा बरा झाला येईल असते आता जे नवीन असत नवीन वटपौर्णिमा करतले नवीन लग्न झालेले त्यांच्यासाठी भटजी काका येतात इथे कायम असायचे भटजी काका फक्त ह्या वर्षीच जरा प्रॉब्लेम आहे त्यामुळे आता ते हा मित्रांनो अशा प्रकारे होती वटपौर्णिमा आणि काल तो वटपौर्णिमेच्या आधी भरणारा बाजार तर सृष्टीच्यानी वडाची पूजा वगैरे करून झाली मी इथे घरी सृष्टीने येतील मागून चलत कारण अजून त्यांना बरंचसं वेळ जाय तिकडे एकामेकाक ते जे वाण देतात हळदी कुंकू लावतात त्याच्यासाठी वेळ जाता आणि मग जावचं असल्यामुळे मी घरी येईल तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा चला तर बाय बाय